तर उडाला वाऱ्यात. अय सगून आले, जास्त पाण्यात जाऊ नको. काय पसरून पसरून बसलाय ट्रेन सारखा. रिझर्वेशन आहे ती. इथे माझी मावशी राहायची, ताजी मावशी. तुम्हाला माहिती असेल मी लहानपणी राहायची ना. हो माहिती आहे. मी ओळखते. त्यांनी हाक मारली पहिलीच. काजल विचार, काजल हे सर्व लावलंय त्याचा एक्सपिरियन्स सांगूया. हे फॉलो करायचं का? हे वजन वाढवा, कमी कडा, काम देतो, हे देतो, ते देतो, महिन्याचे 1000 रुपये, 2000, महिन्याचे 10,000. काय नाही करायचं, सर्व फेक. यंग मुलं फसतात त्याच्यात. मी लिहून देतो काहीच नसतं, ते फेक असं सर्व. त्यापेक्षा घरी डाईट करा आपली. म्हणजे दिवसाचे घर बसून टायपिंगचा जॉब देणार आणि 10,000 रुपये 1000 रुपये देणार. हे सर्व फेक आहे ना. तुम्ही करू नका हे सर्व फॉलो. हा मम्मी, ते सर्व छापे मारतात आणि बोलतात जॉब देणार, काम देणार. ते बरोबर नाही ना. फसवा फसवी असते. पैसे मागतात. बोलतात पैसे भरा आणि मग तुम्हाला जॉब देतो. नाही भरायचे पैसे. पैसे भरून कधी जॉब नाही करायचं. पिशवी ठेव. गेट बघ ना, गेट पूर्वीचे गेट मम्मी आहे ना. सर्व स्वतःहून बनवलेले गेट आहे ना हे. चिकू लागले, चिकू. गेली कुठे? हे सर्व मामे आहेत वाटतं. मम्मी आता कोणाच्या घरातून आली? आता ही माझी मामी होती. दुसरे मामा होते ना. ते आता मामा नाही आहे. म्हणजे या वाडी तुझ्या मामा मामीच राहतात का? हे सगळं मामाचंच गाव. हा काय? मामाचं गाव. हा. गावाचं नाव काय? रणपार. रणपार. रणपार मधले किती कमेंट्स होते की तुम्ही जर रणपार मध्ये येत असाल ना तर आम्हाला एक दिवस अगोदर सांगा. हो काय? आम्ही येतो तुम्हाला भेटू बोलता. हा. भूक लागली अशी वाटतं तुका? रामफळ बघतेस ती. त्यात बियो कमी ना. बिया कमी असतात. बिया नाही बियो. बियो. रिसॉर्ट सारखं सर्व है ना. फोन केला होता. उठतील ना. झोपले असतील, उठतील. उठतील ना. हाक मारू लागता. काय आता कुठे आलेस मम्मी तू? मामाकडे. मामाकडे? किती मामा? हा काय? 4 मामा माझे या गावी. इकडे बाजूबाजूला सर्व. हा बाजूबाजूला घर बांधली. इकडे काय चालू आहे? रणपार गाव. कुठे भरायचं का? मामाची सून. बॅट मस्त सजवले ना. आता सध्या नाही. बाहेर बघा इकडे रिसॉर्ट सारखं वाटतं. येते काजल? चल ये बघूया. या मामा या बघूया. आलाव आलाव बघू. आता वरतून घर बघितलं तुम्हाला आता खालून दाखवतो. रिसॉर्ट टाईप आहेत ना सर्व घर. हो त्यांनी पण लावलेत बघ ते बाजूला ते लॅम्प टाईप. आणि ह्यांनी पण लावलेत ना लॅम्प. चला खालचं रूम बघूया. चल जमेल ना यायला. आणि मग आलो आता कलमात पिटवलं त्या का दवड ना म्हटलं.
इथे एक रूम, इथे एक रूम, इथे एक रूम. हा देवघर, देवाचं रूम छान आहे एकदम. हा किचन. या घरात सर्वात छान म्हणजे हे जे टाईल्स बसवलेत ना, टाईल्स एकदम छान आहेत. किचन, स्मॉल किचन पण अट्रॅक्टिव्ह आहे. आणि हा हॉल. तुम्ही सांगूच नाही शकत की हे घर गावात आहे, पण आता गावातले घर पण एकदम छान असतात. आणि तिकडे सचिन तेंडुलकर सरांची साईन केलेली बॅट. चला चला. काय हो जवजवाट, हा काय हो जवजवाट घेऊन आलंच. आम्ही खाल्ला होता दमला खाऊन दमला. काय रोज पडतात की काय कुऱ्या. चला तुम्ही कधी येताय मुंबईला? मुंबईला आणता तुम्ही कधी येता वाय? कुठे? मुंबईला आणता तुम्ही कधी मी येता फोन वाय? करीन. हो काकी चल गे. चल आली की ये शुभा. हो हो ये अरे कितींदा चल वाला चला. दिवस नाही पुरणार इकडे. हा. तुम्ही सांगितलं ते वस्ती की या म्हणून. नाही, बाहेर पडायला 15 मिनिटं. हा हे म्हणतो वस्ती घ्या सकाळपर्यंत जागरण व्हायचं. मालका मारून मारून रात्री वाजवला हे तेव्हाच उशिरा उठला. राहू दे ना, मोबाईल पाहिजे तुला? नको राहू दे. नको, लॉक होतो. चला आता कुठे नेते आते? कुठे? जंगलात. चला शॉर्टकट. कुठे चाललो मी आता? हा चला जमेल ना, जा पुढे जा. चल तू पुढे. कुठून गल्लीतून हा मी शॉर्टकट. गावात असेच रस्ते असतात. दोन्ही साईडला झाडं. लीडर आमचे पुढे आहेत का? 3 पुढे 3 मागे. स्लो गाड्या पाठी आहेत आमच्या. स्लो गाडी पाठी, फास्ट गाड्या पुढे. काय कोणता हवा चॉकलेट केक तो घ्या. इकडे फ्लेवर आहे सर्व. इकडे सुकवलेले ओले सगळे आहेत खाली. घ्या. बापरे काय पूर्ण ओपन प्लॉट आहेत सर्व. हा का आता विकायचे का प्लॉट? इकडे विकताव काय? सर्व आत्याचे आमचे हे. ही पूर्ण बागात बाबू रांगोळी पाडलेली बघ. रांगोली. भात चाललेला, भाताची करला असतात ना, ती जाळायची. मध्ये रांगोळी निघते बघ. तेच तर राहू दे. मी चल नको आत भाजायचं. चल ही रांगोळी आहे सफेद ऐकलं. ईद ना, डोळ्यात जायची. सोड ती बघ गेली बघ. आणि ही सर्व प्लॉट आत्याची आहे सर्व. पकवतोय कोणाची नाही बाबा. राहायचं घ्या लाते तर राव इकडे येऊन. मारला टप बघ. आणि लाकडा बघ एवढी. समुद्राची ही लाकडा. समुद्राची पाठी फवारणीवाले येतात. ते बोलते लोकात ताबलो मी. हा काय बसतोस काय काजल? काजल बसतोस काय? खाली बर्थडे व्हायचा. गावातले पार्टी तुम्ही बघ ना
मग मुंबईत कायम तिथे पॅट- जन्म गेला ती आमच्या पुढे ती पेट्रोल भरून आली आता पेट्रोल संपलं की दाबेल ती दाबून भरलेला आहे. नाही काल जाम वैतागला होता. त्याला शिंग पण आले छोटाला. हा हा नाही माहिती हाय काय उर्मिला आता तर बिंदास लय चालू लागला बा. लय चालू लागला. आहे ना एवढा नाही चालवायचा ना लय मेला. डाल काय खायचं डाल ह्याची पाली कल्याण. हैया चालायचा. बरी आहेस ना मग इकडे आपली राखण पण आणि हा हे आपले खराट्याचे झाडू ना पण आहे. हा माठ ह्याचे खराट्याचे झाडू बनतात बघा है ना. हम्म. किती झाडू बनतील 2 एक बरं हे म्हशींचे राखण करायची हा? काय काढायचे होय काय रे? म्हशी सोडले नाही ना त्यांचे ते जवळ जवळ म्हणून अर्धा तास झाला चालतोय. सायकल घेताव काय या आरामात. नंतर माहिती नाही पडत ना जी जिंकतात ना बांध त्याची ती लावून टाकायची लोक घ्या वॉकिंग करा तेवढं चालणं घ्या. हे का अशी प्रोटेक्शनला लावले मम्मी बी पडली बघ एकाला काजू यायला है ना. हे होतो आणि हे प्रोटेक्शन का केलं अशी. आतमध्ये झाडं लावलेत ना ही आंब्याची झाडं नाही पण एवढी प्रोटेक्शन का अशी. हा, त्याला हे आता गुरं बिरं जातात ना बैल हम्म. म्हणून चल ते गेले आता कुठे. आता तुम्हाला समुद्र दाखवतो बघा इकडचा. घरापासून अर्धा तास चालतोच आहे आम्ही. चालतावय रस्ते बघा. काय आहे चाललाय. हे आपण बघ ते गेलो होतो ते मिरजोल्यात. तिकडे हे नाही गुफा आहे हे तर आहे बघा. अरे वा आता समोर तुम्हाला दिसेल बघा दृश्य सिनरी. मोठे 2 आहेत ना. मोठे 2 जहाज आहेत बघा समोर. दिसते का तुम्हाला समुद्र समोर. अरे वा बीच आहे ना बीच. हा मम्मी हा कुठे आलो आपण हे समुद्रावर नाही एरिया किती नाव काय. रणपार हा रणपारचा बीच आहे. हा रणपार बीच मॅप मध्ये बघितला होता मी. मोठे मोठे जहाज येतात इकडे ते काय इकडे आहे बघ, नदीत बघ केवढे आहेत समोर आहे समोर बघ काहीतरी आहे ते. ते जहाज आहेत मोठे मोठे बघ. इकडून आरामात या ना तर आपली जहाज यायची खालची इकडे. ते तिकडचं ते बघ हे त्यांच्याकडचं फिनोलेक्स कंपनी ना रत्नारची हम्म. ती बघ तिथे जेटी वगैरे ती अरे. फिनोलेक्सची. हे 2 मॉडेल कुठे गेले पुढे. होय ही वालू ना वालू आहे. मग घेऊन जाऊया. हेच ते वालू फुकट. मामा बघा काय करतात आहे. काय करताव काय एमर्जन्सी अरे तू सायकल काय त्यांच्या बाईक मध्ये ब्रेक नाही आहे. सायकल काय बघ त्यांना चालताय का तिकडे. पडशाली माती बिती तोंडात जायला. काजलला पाय बी धुवायचे आहेत पाण्यात हा मग वाटलेलंच मला भिजवायला पाय. आता बाटल्याला आहे ना ही आत्तेची सर्व कलमा इकडे 200च्या 200 आणि ती समुद्र पण आणि समुद्र पण त्यांचा सर्व. ते 2 जहाजी लावले बोलवतात बघ आता इकडे. मस्त वाटतं रे. वाऱ्यात झालेलं आहे. वाऱ्यात झालेली आहे ती. हे वाऱ्यात झालेलं आहे. बाबा, हे बघ, ही दाखव ना अशी मस्त वाली बघ. हे दाखव रे. वाऱ्यात झालेली आहे ही. हा ते डिझाईन आली त्याला. आपले टाईल्स कसे असतात घरचे तसे. म्हणजे हाय रणपारला बीच मध्ये येऊ शकतो आपण. का बोटींना आवाज द्या. ती बोटी पुढे नाही येणार पप्या ती बघ एक चालू आहे बघ तिकडे. आवाज द्या. तवा जेव्हा थांबला बघ तो काय करताय काय करताव काय. कालवी इकडे गं. ते लहान झाली बघ तेव्हा हातातून घेऊन आली बघ. वा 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 पलीकडे जातो आम्ही कालवेत हे बरं आहे बघा इकडे शिपला हा पण ते सर्व वेळी बघितलेले हा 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 ते इकडे गणपती पूजायला. आहे का जमा करूया का. हे बघ ना. हा हेच शिंपल्या पिंपल्या ते टाईप ना तसे. हे बघ ना, ते बघ किती आहेत ते दाखवा हातात दाखवा आता तुमच्या. त्याचं ते तोरणं बिरणं बनवलेली हे जमवूया थोडेसे सजलला ठेवूया काहीतरी हा बनवूया. ते काहीतरी यूज करेल घेऊया चला लास्टला जमा करूया सर्वांनी. हे बघ हे आपण विकत घेतलेले ते हेच मोठा मग बांधायचे ते हा 20 रुपये घेतलेले. हा 20 रुपये
ते बघ काय खाई गेले पाण्यात मम्मी. जाऊ दे जाऊ दे, आते आहे ना. ए लय पुढे जाऊ नका. अय सगून आले, जास्त पाण्यात जाऊ नको. हे बघ हे बघ हे बघ, हेच ते. हा आते आहे म्हणून मी सोडला आहे. वा रे वा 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 वा. मला टच, मला नाही टच नाही करायचा. तुम्हाला वाटणार नाही पण इकडे ऊन खूप आहे, म्हणजे असं दिसत नाही है ना. संध्याकाळ झाली आहे तरी ऊन आहे. किती वाजले माहिती काय? 4:30 वाजले इकडे आता. हो आते, इकडे इकडे जास्त आहे. तिकडे छोटे, इकडे मोठे आहे बघा. इकडे इकडे आहे बघा मम्मी, इकडे दाखव दाखव. स्टारफिश आहे. हा तू हा बघ इकडे किती आहेत. डिझाईन मग काहीतरी बनवायला ना ती. यार आते ह्या लाईनला खूप आहेत मम्मी. पुढे पुढे खूप आहेत बघ. काजल पाहायला लागेल ना काजल. हा काजल वाटतं ते लागतात ते. हे बघ स्टारफिश बघ मम्मी. हा बघ स्टारफिश. टाक पाण्यात टाक, राहू दे. नेतस काय आणि टाक पाण्यात टाक. हा जाऊ दे मम्माकडे. दाखवा आता किती जमा केला दाखवा. हा आता हे सजवायला छान होतील ना. हा चांगली आहे काय? नको तेलाची नको, नाही तेल आमच्याकडे वयाचा. आता काहीतरी माला बिला बनवेल, काहीतरी बनवेल त्याचा. ते बाई धर, आता धर जरा. आम्ही का पाहुणे ना. तू जर आता फोटो बर आमच्या दोघांचा. दोघांचा काय लय आठवण येत. पाय लागतात ना काजल. आता लाजू नको तेव्हा. सर्वांनी पदरा करा वरती. रेडी फोटो. हा चला. आता आपणच उडायचं राहिलं. चला येऊ दे सगुना बघा. असं असं कालो घेतो बघ तोंडावर आहे ना, कारण लाईट पाठी ना. आता कुठे चाललो मम्मी आपण? हा खुबड्यांचा पण हे मस्त. इकडे दुनियाचे असतात लागले. तीन तुम्ही इकडे पाय पण खाली जातात. मम्मी कुठे आलीस आता? आंब्याच्या बागेत. कलंबाची बाग समुद्राच्या बाजूलाच आहे. आणि एवढ्या लांब आते येते राखण करायला. त्यांची बाग आहे ना पण ही. हा त्यांची बाग आहे स्वतःची. डान्सर किती? 500 झाडं 50 झाडं आहेत ना. बाद झाली ना हल्लीच्या ह्याच्यामध्ये. तुम्ही नाही येत? पावर पेट्रोल संपला. पेट्रोल त्या संपला. दुसऱ्या गाडीचा पेट्रोल संपला इकडे. माझा पण आता संपलाय. मी बघते जागा कुठेतरी बसायला. ही बघ इकडे बस. ही उभी आहे ती. ऊन आहे तिकडे मी ना. जातो पुढे. चला जा तू. जा बस बस. या थोडासा या वहिनी आता. हा हा हे बघ लागले ते बघ आहे ना. म्हणजे हे आतापासून लागले ते येणार आहे ना. हे बघ खाली. हे बघ ह्याच्यात बघ किती लागलेत भाई. 1 डझन इकडे. हा इकडे बघ किती लागलेत बघ. मोवर बापू काला पडला ना आता. काय उपयोग आहे? हा बघ एवढा मोठा झाला ना. हे असे एक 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 तो काजलचा. पण हे कसे आता येणारच ना. हे आलेत ते. हे मोर केवढी लावलाय. किती मोर आलाय. हे घालणार. कैऱ्या पडल्या पण इकडे. हे काय? हे बघ छोटे छोटे. चला एक गोणी पाठवूया इकडे. घे आत्याला बोला एक गोणी पाठवतो आम्ही इकडे आता. अरे वा ही सिनेरी छान वाटते. चटण्यासाठी ती बोट आहे तिकडे चालू. काजल आता जरा समोर बघ. ठीक आहे. आता हा माझ्या आबा हा घाल. हे घाल. आता बघ घालून बघ. कसं वाटतंय? मस्त ना. मस्त वाटतं ना. एक एक ट्रायल. एक एक ट्रायल.
थांबा थांबा समोर बघा समोर बघितलात समोर बघितलात हे घालून बघ समोर इकडे उरमध्ये जायचं. 5-5 रुपये 5-5 रुपये कसं वाटतंय छान ना मम्मी घालून बघ जरा माझा हाय ह्याच्यात बघ नाही छान दिसतंय अंधार एकदम असं वाटतं रात्रच व्हायला आली. हे अंधार थोडी असते नाही पण थंड वाटतंय आतेला एकदम. दाखव आतेला दाखव थंड वाटतंय है ना एकदम. हे घालून बघा हा कलेक्टरचा फोन आला एवढ्यातच हा घालून चला पाडू नका काय त्या खाई कसा दिसतंय आता समोर छान वाटतं असं है ना एकदम आता बघण्यासारखं वाटतं ना समोर हो, मस्त असं थंडावा वाटतं थंड वाटतं ना असं डोळे आता कमी करायला लोक ना त्यांचं थंडवाला आहे कोणा दाढी करायची असली तर हा तेवढं ते काय करतात झाड लावता का ते दादा तर इथून परत अर्धा तास लांब चालत जायचं इकडे आपली गाडी उभी आहे तिकडे एकदम आतमध्ये काय करतस काय नाव लिहितस हा स्वतः चाली हा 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 पहिला स्वतः चाली हा झाला ओके हो फॉर ओमकार के फॉर काजल बाकी जावा घरी हा हा काढा काढा हा स्वास्तिक काय काढतोस तू आता इकडे आता का भट बोलवतस हा हा आठवण हा हा आर आर हा सर्वांनी काढा आता फुल काढलं फुल हे फुल नाही तर फुलाची पाकळी काढली आहे हा रात्रीवर बघा काय पाणी आल्यावर बघा सर्वांचे स्वास्तिक आणि फुलं काय जॉय डेमो द्या जरा वांदर आले की कशावर वाटतात डेमो द्या आणि एवढाच परवा तर एकटाच होता ज्या फोनवर सोनेन केले तसं ते सोनी वांदर आलेत ना हा. मग जेव्हा काल एकातीन असं वाजवीन एकातीन जेवण असं आहे काय 4 वाजता मग भरवायचं तरी त्यांना तुम्ही आहे ना जावा मी आहे ना इथे. आहे ना हे टॉमी कोणाचो मी लोकांच येतो. वाज घेतो बघताय कोणी काही बिरी चोरली की नाही काय बोलतो हे सुरूचं झाड उचल. आता सर्वांनी बसा फोटो काढूया त्याच्यावरती बसून छान वाटेल बघा मी बसायला बसलो की बसलो गाडी बसली ती ही गाडी दबली माझ्या गाड्या नाही सोलो झाला का पेट्रोल संपला काय नाही सोलो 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 फोटो सोलो फोटो त्याला काजलचे इकडे तिकडे फोटो काढलेले आहेत इकडे एकदम. तिकडे हा तिकडे तिकडे चला काय काला का भरलेला का भरलेला मम्मी जवळून येऊ मम्मी हे जवळून येऊ नको इकडनं हे बघ वासरू बघ वासरू ह्यांना चपाती भाकरी आणली पाहिजे होती ना खाल्ला असता हे पाठवून आले बघ सोनू हो बाय चला साईडला वा सोनूला बघायला आले दुसरे सोनू हाय पाणी हाय हा वाला हा ना कोकम कोकम माझा मोबाईल आहे ना तुझ्याकडे झालं सगळं सामान ठेवला तर पॅकिंग झालेली आहे आता तुम्ही बसा पॅकिंग करा इकडे आता का बाय पुढे बसतोस काय ड्रायव्हरच्या बाय ड्रायव्हर सीटवर बस हा कसला ते तुरलेला आहे ते हा लावूयाच वरतीच ठेवा बाय जरा भाऊजी गाडी जरा पुढे घ्या आम्ही 5 जण आहे 5 काढा रामफल कोवळी कोवळी नका काढू पिकली आहेत 2 झाडावर. हे वांदर हकवता कसे वांदर हकवता जरा तेव्हा चढले इकडे रामफल जास्त ना हे काय खोपाल सुपारी झाड सुपारी खावा कोणा खायची ती सुपारी काय काजल सुपारी खातस काय काय पसरून पसरून बसलाय ट्रेन सारखा रिझर्वेशन आहे ती तांदलात ठेवा है ना
त्याचं तुटलं आली गेला काय आली का रामपाल? तू बाय कुठे खाली की पडला वाटतं. मध्ये कुठे गेला रामफल आणि सीताफल मध्ये फरक आहे. सीताफल मध्ये बिया जास्त, रामफलामध्ये बिया कमी है ना. रामाचा मम्मी कोडा, रामाचा रामफल, सीताचा सीताफल, तर लक्ष्मणाचा कोणता फल? काजल कोणता? हा? काय गजरा काय दाखवतस? सप्लायर बघा इकडे, सीताफल रामफलाचे सप्लायर बघा इकडे. अजून 2 आले आहेत. 5 झाली. किती आपण माणसं किती? बास जरा गाववाल्यांना राहू द्या आता ते. आमची जायची. हा काय चला आत्याने पेट्रोलचे पैसे दिले रामफलामध्ये. मुंबईला या. रागबीत मानू नका. कसला मानू? मानू नका. कसला राग? येईल नंतर तुझं सगळं झाल्यावर तरी ये मुंबईला. हा चला बाय बाय. चल बाय. टाटा. जा. आणि आता आम्ही व्हिडिओ पण संपवतो है ना काजल? हा मग नाही तर व्हिडिओ संपत नाही आमचा कधी. बाय बाय. आता चाललो घरी आम्ही डायरेक्ट. आतेला बाय बाय करायला लाव. बाय बाय. बाय. बाकडं चालली घरी. असतेचा हात दाखवतो. पहिल्यांदा आला तर ते कोण होते सांगते? कसलं मंदिर आहे तो? गगनगिरी नाही गजानन. विनायक मंदिर आहे ना. येऊया परत येऊया. आता कसं संध्याकाळ झाली ना, जाऊन येऊन मग अजून काळोख व्हायचं आपल्याला. आता आपण कसं पटकन जायचं असलं तर बघा. नको मामा फुल इंटरेस्टेड.